भाग्य की एक मोठे यूट्यूब करते कार्यकर्ते मोहनराव हे नवरदेव आहेत आमचे आणि हे भाग मध्ये मी नवरदेव काय नव्हतं म्हटलं मी काय नव्हतं म्हटलं पोळी चुरून खायचं म्हणतो तर आता आम्ही निघलेलो आहेत धर्मराज पाटील यांच्या लग्नासाठी. तो मुंबईवरून औरंगाबादवरून आलतो घरी तर ते कलरिंगचा वगैरे ब्लॉग चालू आहे. तो म्हटलं एकदा कलरिंग वगैरे पूर्ण झाल्यानंतर एंडला एकदा पूर्ण घर वगैरे दाखवा म्हणून तो पेंडिंग ठेवला आणि आता धर्मराजच्या लग्नाला जात आहोत. आता जालन्याला आता निघलेलो आहे. जस्ट 5 मिनिट झाले जिंतूरवरून. 4:15 वाजलेले आहेत. आता जाऊ दान मग काय काय होते दाखवू दा. आता जालन्यामध्ये पोहोचलेलो आहे. 5-10 मिनिट झाले. आम्हाला दत्ता पाटील आलेले घ्यायला. हे मित्र यांचं नाव मला माहिती नाही आता सध्या. प्रसाद भया. आम्ही आता आलेलो आहे दत्ता घ्यायला. आता इथून 40 किलोमीटर जायचं आहे. खूप दुरून आला मला घेण्यासाठी. असाच प्रेमान जिवाळा पाहिजे मित्रांमध्ये. तुझं खतर स्टाईल मारायला. आता जाऊ दा. आता तिकडं काय चालू आहे काय माहिती हळदी वगैरेचं. जाऊन बघू दा थोड्याच वेळात. हा आता आलेलो तर आम्ही इथं याच्यामध्ये ते तिकडं हळद वगैरे चालू आहे. तुम्हाला ते व्हिडिओ टाकतो. तर हा मुलगा बघा तुम्ही परशांतवाणी दिसतो का नाही. सेम टू सेम कॉपी आहे हा. आणि याला क्लोनिंगचा रोल सुद्धा भेटलेला एकदा. झुंड पिक्चर मध्ये क्लोनिंगचा रोल भेटला. आता तिकडं हळद वगैरे चालू आहे. आम्ही बसलो आता थोड्या वेळात जेवण वगैरे करतो आणि मग एन्जॉय डान्स वगैरे कर्स वगैरे कर. आणि आज आमचं सौभाग्य की एक मोठे युट्यूब करते कार्यकर्ते मोहनराव आज आमच्या सोबत हळदीच्या कार्यक्रमाला आहेत. त्याबद्दल आम्ही भरपूर खुश आहोत. भरपूर मस्त जोक मारार या सगळ्या. आमचं नशीब तुम्हाला भेटलो आम्ही भरपूर दिवसानंतर. हे आमच्या धर्मराज पाटील यांचा आज हळद होती. आता सर्वजण आलेले आहेत इथं. तर आता हे नवरदेव आहेत आमचे आणि हे काय म्हणतात मराठवाड्याचे प्लस विदर्भाचे दोन्हीचे जवळ. यांना खूप खूप शुभेच्छा. बोला ना काय दादा. यांची आज हळद आहे आणि आमच्याकडून यांना सर्व परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. बर बर धन्यवाद. अरे बाप कॅमेरा वाल्याने भयानक फोकस लावलाय. लगेच काय दिसतं डोळे सगळे दिपत आहे. माहिती तर सगळेच काळे हे तर सगळेच काळे हे तर लगेच फोकस. चला भेटू त्यानंतर. होता उद्या डायरेक्ट लग्नामध्ये. चला जेवण वगैरे करून जाऊता. नेक्स्ट मॉर्निंग. आता आंघोळी वगैरे करून आलेलो इथं बसलो. आता आता गाड्या सर्व तयारी पण झालेली आहे आणि ह्या सर्व गाड्या उभं टाकलेल्या आहेत. गाड्या वगैरे उभं टाकलेल्या. आता बसायचंय आणि निघायचंय लगेच 5-10 मिनिटांमध्ये. तिकडं बाकीचे मंडळी आलेली आहे आमची कॉलेजची. डायरेक्ट लग्न ठिकाणी आलेली आहे. आम्ही इकडं त्याच्या नवरदेवाच्या गावाला होतो. आता हळदीला आलेलो इथे आम्ही. हा आता आता इथं सगळं आवरून वगैरे निघत आहे. सगळी तयारी वगैरे झाली. गाडी वगैरे तिकडे डीजे वगैरे बी रेडी आहे आणि गाडी नवरदेवाची सजून रेडी आहे. आता बसलेलंच आहेत. आता निघणारच आहेत 5-1 मिनिटात. जाऊ त्या लग्नामध्ये आणि दाखवत तुम्हाला काय काय होईल. बोला काय म्हणतो. बाय मंडळी सध्यासाठी. सध्यासाठी हा तेच म्हणलं बाय. आता काय चला सध्यासाठी बाय. थोड्या बॅक टू पॉवर. आता निघायची तयारी वगैरे चालू आहे. मस्त डीजे वगैरे लागलेला आहे. जेडे बाबा आलेले आमच्या इथं. आता निघायची तयारी वगैरे. यांना टू व्हीलर आणली मला येऊ द्या म्हणलं. टू व्हीलर येऊ देत नाहीत म्हणाले. दोघच म्हणे रस्त्यांचे तेच म्हणाले. उतरला कसं मी तुमच्या सोबत आले. काय नाटक करू नको मी तुमच्या सोबत. साऊंड मस्त वाजले एक नंबर. निघलेलो आहे जवळपास. आता मी घेणार नव्हतो व्लॉग मध्ये पण लय फरमाय झाली. मला घे मला घे व्लॉग मध्ये. मी नवर काय नव्हतं म्हणलं. मी काय नव्हतं म्हणलं. किती म्हणून लागला मला व्लॉग मध्ये. इकडे ताई वगैरे बसलेली माग. ताई हाय करा. आता निघाल 5-10 मिनिटात. तिकडे गाड्या वगैरे लाईन ला लागलेल्या आहेत. 5-1 मिनिटामध्ये जाऊ. आता लग्नामध्ये करू त्यांच्या डान्स वगैरे. आंबडे द्यायला
इथं आता आंबडी आलेलो आहे. आमचे बाकीचे मित्र कंपनी भेटलेली आहे. इथे थांबलो वगैरे, थोडासा नाश्ता वगैरे केला. आता यांना म्हणलं बाबा आता ऑटो घेतो ना, याला येऊ द्या, याला मग म्हणजे मला घ्यायला गाडी आहे, मला पण गाडी भरायची. अरे मला कंप्लीट तर करू दे भाई. आम्हाला कैसे कैसे लोक रहते यार यहां पर. घ्यायला गाडी पाठव, गाडी पाठव. आता आम्ही चालू टिफन शीट. आता याला कुठं बसव सांगा बरं. घोड्यावर बसायचं मोन्यानं, व्हाईट शर्ट घात. हो दिसायले त्याला मग खपाऊ. दिसायले त्याला, दिसायले. चला ए फ्यू मोमेंट्स लेटर. तर आता इथं पोहोचलेलो आहे लग्न मंडपामध्ये. जवळपास दोन घंटे नाचलो वगैरे. आता इथं पोहोचलेलो आहे तर डीजे इथं इथपर्यंत आलेला आहे. आता 2 घंट्यानंतर आम्ही पोहोचलो कस तरी. किती जण डोकं लावतात, एक गाणं लावा, हे गाणं लावा. बरं ओके. आता हे आलेलो आहे. आता इथं आता जेवण वगैरे लग्न करू पहिले आणि नंतर मग जेवण करू. पहिले लगेच मंडप मध्ये आपल्याला जेवणासाठी बसायचे आहे. त्यामध्ये या ठिकाणी महिलांची पर्स आलेली पहा. ज्यांची असेल त्यांनी कृपया मंचाकडे येऊन एक चॉकलेटी कलरची कोणाची राहिली असेल कृपया स्टेज कडे येऊन घेऊन जावं. हे जॉकेट वगैरे घालणार आहे.
तुम्हाला काय सैराट मधला पडसा दिसते का नाही सांगा तुम्ही कमेंट कडे जाणाऱ्या गाड्या या ठिकाणी थांबलेल्या आहे ज्यांना जायचं असेल कृपया जेवण करायला बसलेलो आहे जिथं हे बघा काय करत पोळी चुरून खायचं म्हणतो त्याला पोळी चुरून काय लग्नामध्ये जालना जिल्ह्यामध्ये ही प्रथा आहे असं जर खाल्लं तर चांगलं म्हणतो थोडी जालन्यात आहे त्याला कुठं माहिती बरोबर आहे तेला नाही माहित आहे बसलेला जेवायला जेवण वगैरे माझी घ्यायची इकडे माग आहे पाहुणे बघा नवर देवाच्या जवळच पाहुणे आणि इथं जेवायला पहिल्या पंक्तीला बसले भाऊजी कोणी नाही व्हिडिओ आहे का युट्यूबवर फेमस हा जेवण करतायत भेटू तर अशा प्रकारे आता आम्ही निघलेलो आहे लग्न वगैरे अटेंड करून इथून जालन्याला जावं लागणार आणि जालन्यावर मग नंतर हे बाकीचे परभणी मी जिंतूर जाऊ दमा दमा तू काय मी ते बोला ते कॉमेंट्री करायला मुकामी रे कोण आहे लोक आंडू रामू का काय ते रामू आता जाऊ दा मस्त जाऊन लोक फार लोक येत आहे बाय नंतर स्टेशनला शूट करू आम्ही हा स्टेशनला तर लग्नाहून वगैरे येऊन भरपूर वेळ झाला मी येऊन झोपलो पण होतो निवांत आत्ता ते व्हिडिओ वगैरे एडिट करण्यासाठी घेतला तेव्हा समजलं की मी व्लॉग ते एंडच केला नाही त्याच्यामुळे मग आता व्हिडिओ एडिट करता करता व्लॉग एंड करून घ्यावा म्हटलं नंतर मग एडिटिंग कम्प्लीट करूता तर तुम्ही इथपर्यंत बघितला तर तुम्ही लाईक करा कमेंट करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की वाजवा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन येतील इथपर्यंत बघितलं त्यामुळे थँक्यू फॉर वॉचिंग ढक्कन बंद